पोलिसांनी केलेल्या भावनिक आव्हानाला साथ देत एका चोरट्यानं तब्बल 15 तोळे सोनं मालकाला पुन्हा परत केल्याची घटना पालघरमधील केळवे पोलीस ठाण्याअंतर्गत समोर आली आहे. केळवे पोलीस ठाण्याअंतर्गत राहणाऱ्या प्रतीक्षा ठकसेन तांडेल यांच्या घरी 31 मे रोजी चोरी झाली होती. त्यांच्या घरातील कपाटात ठेवलेले दागिने चोरट्यानं लंपास केले असून या प्रकरणात तांडेल कुटुंबियांनी केळवे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. यानंतर पोलिसांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत स्थानिक नागरिकांना आवाहन केलं. या आव्हानाला साथ देत पाजर फुटलेल्या चोरट्यानं 3 दिवसांनंतर तब्बल 15 तोळे सोने रात्रीच्या सुमारास प्रतीक्षा यांच्या भावाच्या घराच्या वरंड्यावर आणून सोडला. तसंच मला माफ करा, अशी चूक मी पुन्हा करणार नाही अशी चिठ्ठी लिहत या चोरट्यानं लंपास केलेलं सर्व सोनं फिर्यादींच्या ताब्यात दिला. या घटनेत त्यांना आपलं सोनं पुन्हा मिळालं असून त्यांच्याकडून पोलिसांचे आभार मानण्यात आले. तर दुसऱ्या बाजूला हे जनसंवाद अभियानाचं यश असल्याचं पालघर पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. 31/5 रोजी रात्री मांगेलवाडा केळवा या ठिकाणी एक घरफोड झालेली होती. त्यामध्ये त्याच्या घरातील सोनं जे कपाटामध्ये रुमालामध्ये ठेवलेलं होतं ते सोनं कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी घेऊन गेल्यासंदर्भातली फिर्याद आल्यानंतर याबाबत तपास केला असता साधारणतः यामध्ये सराईत गुन्हेगार नसल्याचं निष्पन्न होत होतं. कुणीतरी जाणीवपूर्वक आजूबाजूच्या लोकांनी संधीचा फायदा घेऊन घरातील सोनं लंपास केल्यासंदर्भातील माहिती मिळत होती. आम्ही जनसंवाद अभियानाच्या माध्यमातून सर्व लोकांना सातत्याने त्यांच्या संपर्कात आहोत. त्यांच्या इतर सुखदुःखाच्या गोष्टी याबाबत सुद्धा आमचे कर्मचारी दैनंदिन स्वरूपात सर्वांच्या संपर्कात असतात. तर या दृष्टिकोनातून या चोरीची घटना उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांची बैठक घेण्यात आली आणि भीमसेन गायकवाड हे प्रभारी अधिकारी केळवा यांनी त्या ठिकाणी जनसंवाद अभियानाच्या माध्यमातून संबंधित सर्वांची बैठक घेतली आणि त्यामध्ये एक भावनिक आव्हान केलं की हा संपूर्ण समाज हा कोळी समाज आहे आणि कोळी समाज हा अतिशय प्रामाणिक समाज आहे, प्रामाणिक लोक आहेत आणि या प्रामाणिक लोकांकडून अशा स्वरूपाची चुकीची गोष्ट होता कामा नये. ते आपल्या समाजासाठी कलंक होऊ शकते. त्यामुळे जर कुणी चुकून अशा स्वरूपाचे कृत्य केलेलं असेल तर त्या बाबतीमध्ये त्यांनी येत्या 3 दिवसामध्ये ज्यांच्यावर कुणावर विश्वास आहे त्या समाजातील प्रतिष्ठित लोकांच्या घराच्या समोर जर ते साहित्य सोनं आणून दिलं तर आम्ही पुढची कारवाई करणार नाही अशा स्वरूपाचं भावनिक आव्हान त्यांना केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी एका व्यक्तीच्या घरासमोर रुमालात बांधून ते सर्व मुद्देमाल या ज्यांनी कृत्य केलेलं होतं त्यांनी तो परत आणून दिला आणि ज्यांनी तक्रार दिलेली आहे त्यांनी या बाबतीमध्ये आमची कोणतीही तक्रार नाही अशा स्वरूपाचं लिहून दिलं. याचा अर्थ निश्चितपणे पोलिसांच्या जे आव्हान आहे त्या आव्हानाला अतिशय सकारात्मक प्रतिसाद देऊन लोकांनी 9 लाखाचं साधारणतः सोनं हे परत केलेलं आहे. ज्यांनी कोणी परत केलेलं आहे त्या बाबतीमध्ये त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे की त्यामध्ये हे सोनं मी चुकून माझ्याकडून कृत्य घडलेलं आहे परंतु मला पश्चाताप झाल्यामुळे मी ते सोनं परत करत आहे आणि त्यामुळे या बाबतीमध्ये निश्चितपणे जनसंवाद अभियान हे लोकांच्या पर्यंत पोहोचलेलं आहे आणि लोकांनी त्याला अतिशय सकारात्मक प्रतिसाद देत आहे.